तुमच्या कोकणातलो आकाश वर्णे. आज मी ना पेंडूर गावात ना ह्याच्यात काय म्हणतो हनुमान मंदिराकडे जातो. म्हणजे असं ट्रेकिंग टाईप असा वर जाऊचं असा. आणि मी आणि माझे मित्र असत किती जण आहेत रे 1 2 3 4 5 5 जण म्हणजे मी धरून 6 जण असे आम्ही चलतो. आता जातो तुमका एकेकाची ओळख करून देत्या. एका तुम्ही ओळखलाच असताना अभि खटावकारांचो. आता पुढे पुढे जातोय तुमका दाखवतोय. आमचं ऍडविन हाय कर. आमचो क्रिस्तोफर येता आता. यो क्रिस्तोफर यो अभि अभि एका एका माहित असतो. हो कॉन्ट्रॅक्टर आमचो पप्प्या गटावकर ओमकार गटावकर. चला आता असंच प्रवास आमचा सुरू करूया. आजचा व्हिडिओ मालवणीचो हा मस्तपैकी तडकादार. हा होय चला चला तुमका दाखवतोय बघा आता. ही बाय म्हणतो त्यांका. ही बघा वीर म्हणजे छोटीशी वीर टाईप. होय दाखवलं डॉबान म्हणतो. डॉबान त्यांका माहित डॉबान गेल्या वेळीच्या व्हिडिओत बघले त्यांनी रविवारचो. डॉबान पावसा फोनवरती नाही बोलायचं. ओळखामध्ये स्प्राईट मिक्स करायला क्रिस्टोफर शिरोडकर बॉटल बरी दिसता म्हणजे असं करायचं. वर बोतला होता. हा बघा हनुमान मंदिर असून दिसता. आम्हाला तुमका दाखवतोय. अभि आमचं हनुमानासारखं पहिलंच गेलेलं आहे. दर्शन पण केलं. जडीबुट्टी शोधता रे. डायरेक्ट कट्ट्यार डायरेक्ट चंद्रात. अभि थंय बसन रो डायरेक्ट चंद्राला जातो. फुर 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 ओ कॉन्ट्रॅक्टर ओ कॉन्ट्रॅक्टर काहीतरी सांगा आमका काय करूचा तुमका काय. अभि जमलं काय रे. रावांचो अभि दमलेले पोरगे व तमान मंडळी. मंडळी ही ना सुंदर अशी मूर्ती ना आम्ही दाखवचा प्रयत्न केलो तुमका. ह्या मूर्तीची उंची अंदाजे 6 ते 6.5 फूट हा. आणि ही ना सिंधुदुर्गात एकमेव अशी मूर्ती म्हणली जाता म्हणजे एवढ्या उंचीची. हिची रचना पण बघा मस्त केलेली हा. खूप जुन्या काळात बांधलेली आहे. तर मित्रांनो आता आमचा परतीचा प्रवास चालू झालेलो हा. चल रे पत्ता हे सगळे हे बघा हे थांबले होत आम्ही येतो म्हणून. चला आम्ही उचललो. खाली उतराया. चला आता कसा पण आता याचा 8 पाक दिला म्हणलं. हॅलो अभि भाव परत अशी आपण एक फेरकट पण फटका माराशी शिकला मला बोलणं. सुंदर जो आपलो निसर्ग कोकणातल्या कट्ट्याचो. आणि हे सगळे गजाली मारताना कट्ट्यातले पोरगे टवाळके पोरगे. वाघ मारले रे. कॉन्ट्रॅक्टर सवय गमेल बिमेल टाकून
या पेंडूर गावातला बेस्ट टाइम बघा. पेंडूर गावात सैराडच वापरलेली होती. आणि आमच्या एका मित्राच्या इकडे सासरवाड पण आहे. आपण खाली उतरलेले असो तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका. आणि बेल आयकॉन आणि बेल आयकॉन घंटा दाबू विसरू नका. ती बाजूवर असतील बघा सबस्क्राईबच्या. चला बाय बाय टाटा.